आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीकडून शहरात गॅस पाईपलाईनसाठी गेले काही महिन्यात जोरदार काम सुरू आहे। जून महिना जवळ आल्याने पावसाळ्यापूर्वी हे चर बुजवण्यात येतील असं आश्वासन देखील दिलं होतं। मात्र मोती तलाव परिसर, सर्वोदय नगर, जुना बाजार आदीसह काही ठिकाणी पावसामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय। अपघाताला आयतं आमंत्रण देखील मिळतंय। लहान मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिकांना तर इथून पायी चालत जाणं देखील अवघड होऊन बसलाय। दुचाकीवरून ये-जा करण्याचा तर विचारही त्यांनी न केलेला बरा अशी परिस्थिती आहे। नगराध्यक्षांकडून पावसाळ्यापूर्वी खडीकरण होईल असं आश्वासन दिलं होतं, मात्र पावसाला सुरुवात होऊन देखील परिस्थिती जैसे थेच आहे। तर ज्या ठिकाणी सर्वात पहिली गॅस कंपनीकडून काम केलं गेलं, सर्वोदय नगर भागातील परिस्थिती भीषण आहे। इतर प्रभागात त्या प्रमाणात खडीकरण, डांबरीकरण झाल्याचं दिसून येत आहे। सर्वोदय नगर, सालईवडा, जुना बाजार, रामेश्वर प्लाझा, मोती तलाव लाईन इथं मोठ्या प्रमाणावर चिखल झालाय। चरात गाड्या रुतण्याचा प्रकार होत आहेत। दुकानात येणारा ग्राहक चिखलांच्या पावलांनी आतमध्ये प्रवेश करतोय, त्यामुळे नाहक मनस्ताप सर्वसामान्य लोकांना सहन करावा लागतोय। दरम्यान आजच याबाबत माहिती घेतली असून माती खाली दाबली जावी यासाठी चर उंच उठे करून ठेवण्यात आलाय। यावरून लोक पडतील म्हणून लोकप्रतिनिधींनी ते सपाटीकरण करण्याची मागणी केली। त्यानुसार काम केल्यानंतर काही ठिकाणी काही चर खाली बसले। पावसापूर्वी खडीकरण, डांबरीकरण करण्याचे आदेश ठेकेदारांना दिलेत। शहरातील एकूण कामांपैकी 2 कामं पूर्ण असून 4 कामांचे खडीकरण झालंय। 2 कामांचं डांबरीकरण शिल्लक असून 4 कामं अद्याप सुरू झालेली नाहीयेत। त्यामुळे संबंधित ठेकेदारांना नोटीस बजावण्यात आली असून कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण करण्याचे आदेश दिल्याची माहिती मुख्याधिकारी विनायक औंधकर यांनी दिली आहे।